लवकर लवकर आवरा हा. फटाफट फटाफट. माका दुसरीकडे जायचं आहे लग्नासाठी. हा मुलाला बोलवा. एकमेकाकडे बघायचं नाहीये. हा पट वरती पकडा. हा शुभ मंगला. पूर्ण जले समुद्र सहिता सदा मंगला. शुभ मंगला. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर बऱ्याच प्रेक्षकांचं असं म्हणणं असतं की दरवेळेला आम्ही आमच्याच गावातील म्हणजे नारिंगरे गावातीलच सर्व प्रोग्राम दाखवत असतो. तर असं नसून आम्ही आजूबाजूच्या इतर गावातीलही कार्यक्रम अधूनमधून दाखवत असू. तसंच आज मी देवगड तालुक्यातील दाभोळे या गावी आलो आहे. दाभोळे म्हणजे हे गाव जिथे मी आता सध्या नवीन घर बांधलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे देवगडमध्ये जर कोणी फिरायला आलेलं असेल तर हमखास पोखरबावतील गणेश मंदिराला भेट देता, तेही या दाभोळे गावात आहे. तर त्याच गावात आज मी आलो आहे कारण नवरात्री निमित्त या गावात 9ही दिवस काही ना काही सांस्कृतिक कार्यक्रम चालू असतात. तर त्या निमित्ताने आज आलो आहे. तर आज इथे आहे वघनाट्य, ते बघण्यासाठी आणि ते खास तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी आलो आहे. बाबू येणार होता पण काही कारणास्तव त्याला यायला जमलं नाही आहे कारण आमच्या गावी गरबा वगैरे सगळं चालू आहे, त्या गडबडीत तो आहे. तर आता तुम्ही आवाज ऐकू शकता, मागे भजन चालू आहे आणि त्यानंतर वघनाट्याला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर आता सगळी रंगकाम चालू आहे कलाकारांचं, ते आधी बघूया आणि त्यानंतर नाटकाला सुरुवात होईलच. तर या दाभोळे गावातील हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतोय ते बघा आणि आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
माझा विचार आहे मथुरे बाजारी जायचा. आमचा पण विचार तोच आहे. चला मग जाऊया. पोरींनो, आपण सर्व तरुण पोरी. होय आपल्याला कोणतरी म्हातारी पाहिजे ना. होय होय. मावशीला हाक करून पाहूया मग. मावशे, हे मावशे. हो आले आले लवकर ये. आले आले हा. काय ग पोरीनू? आमचा विचार आहे मथुरी बाजारी जायचा. सर्वांचा? होय हो. ठीक आहे, मग माझा काय बदलणार आहे? माझाही तोच आहे. चला मग. अरे पोरीनू, अगं बाजाराला तुम्ही निघाला, होय होय. पण माल कोणता घेतला? मी घेतलं तूप. मी घेतलं दही. मी घेतलं श्रीखंड. ठीक आहे ठीक आहे, चला. मागं पुढे पाहायचं नाही. चला. अरे मावशे, तू आम्हाला विचारलंस काय घेतलं ते. हो. पण तू काय घेतलं. अगं मी लोणी घेतलं आहे. हो का. हा. चल जाऊया मग. झालं? चला मग चला. आज तर आपण काय करावं. 16 सहस्त्र गवळणीचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी निघाला. तर आज आपण त्यांची थोडी गंमत करू. आपला सवंगडी पेंद्या, त्याला हाक मारून तरी पाहूया कुठे आहे तो. पेंद्या, ए पेंद्याव, पेंद्या. तेव्हा हात कशा मारलो. अरे आजची बातमी तुला माहित आहे का? काय नाही माहित बाबा माका. अरे नेहमीप्रमाणे गवळणी मथुरेच्या बाजारी निघाल्यात. बाजारी होय होय. जाऊन दे ना. नाही जा, नको जाऊन दे. तर आज आपण त्यांची गंमत करू. हा, मी गंमत करतो त्यांची. तू त्यांना अडव आणि मला हाक मार. हा हा, चालेल. जमेल ना तुला? हा, मला जमेल. येतो मी. हा हा. जवान चांगल्यान कामगिरी माका एकट्याक, पण एकट्याक जमणार नाही माका. माझ्या जोडीत कोणतरी वळलो. अरे बाबड्या! अरे बाबड्या! हस कोण? अरे उठतोस कोण अजून? देवान कामगिरी दिली ना. नवळी काढूची. मग चल काय ते बघूया. अरे दही दूध लोणीचा काय बनता घरात आणि येऊन विकता. चार पैसे येतात त्यातून संसार चालवता. बरोबर मग काय चुकता? तुमचं काय चुकत नाही. अडवलं कशा? आमच्या देवाचा चुकता. काय रे बाबा? देवान काय सांगले ना, हा. तुका जाता येणार नाही. जाता येणार नाही.
होय का म्हणू तर काय माका माहिती नाही त्या देवाकच तुम्ही विचारा तो देव हाक होय देवाक हाक मारतो आम्ही हा, ए, बोलाव बाबा, बोल्या, बोलाव. हाक मार हॅलो हॅलो अगं, ए मावशी होजी तुम्ही ज्या बाजाराला जाता हा. त्या बाजाराला तुम्हाला जाता येणार नाही अरे का बाबा कारण गोकुळातून दही दूध घेऊन तुम्ही मथुरेला जाऊन विकता हो हे दही दूध तुम्ही गोकुळातच विकायचं गोकुळाचंच विकायचं हो सपेल माल आमचा सर्व हो हो सपेल हा. जर पुढे गेलात हा. तर तुम्हाला जीएसटी बसेल जीएसटी ह्या काय आणि लावून गाठ अगं म्हणजे थोडक्यात कर अरे असा सोप्या भाषेत सांगायचा मग तुम्ही असं करा काय करू? आमच्यासाठी छानसं गाणं म्हणा हा आणि मला तुमच्या संग रासलीला खेळायची आहे ठीक आहे चालेल ना ग पोरीनू चालेल चालेल ठीक आहे ठीक आहे माझ्या डोईवरी भरली गाजरी रे, कान्हा रस्त्यात डबुकली रे. माझ्या डोईवरी भरली गाजरी रे, कान्हा रस्त्यात डबुकली रे.
सुस्वागतम. या वर्षीच्या नवरात्री उत्सवात आपणा सर्वांचे स्वागत. श्री गणेशाचे, माता सरस्वतीचे, आदी माया तुळजा भवानी पावनाईच्या चरणी विनम्र अभिवादन करून, सुरांच्या आणि तालांच्या पंचारती करून, तसेच सकल उपस्थित बंधू भगिनींना कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमास आम्ही सुरुवात करतो. वामन घारी दिग्दर्शित भाग्यविधाता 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 या अवंती नगरीचा मी ब्रह्मराक्षस आहे. या अवंती नगरीत खूप जनावरे आहेत, पण ती खाऊन मला खूप कंटाळा आला आहे. आता मला मांसाचं मांस पाहिजे आहे. या अवंती नगरीतील बऱ्याच लोकांना मी कच्च खाल्लं आहे. आता तर मला भूक लागली आहे. मी खातो या भीतीने माणूस देखील इथे फिरकत नाही. आता पाहूया कुठे मिळतो का माणूस. ते पहा, एक माणूस डोक्यावरून लाकडाची भारी नेताना दिसतो आहे. चला त्याची शिकार करू. काय सांगणार तुमका. माझा या असा मटक्या तोडक्या घर व खुर्ची सुद्धा आणूक बायकोक वेळ नाही. काय तुमका सांगवा. ओ एका जेव्हा बघूक गेले ना त्या वेळे का त्या फटीसून वाकवान बघी असा. मी म्हटलं ह्या फटीसून कित्याक वाकवान बघता. एवढा काय तर सामने येऊन वाकवान बघू नको. मग मीच सांगले त्याका तो असं पुढे येऊन रावले का तो बघून घे. मग ते जो बापूस कसो म्हणता बघला आम तुमका, पण तुमका घर आधी पहिला येऊन बघतो. मग या माझा घर बघू केले आणि या झाडाबुडीत बसलो तो म्हातारो आणि काय म्हणता कसला मेल्याचा म्हणता. या घर पुढचा पाक्या ढाकलला आणि पाकचा पाक्या ह्याचा उघडा. मी सांगलं पाकचाच पाक्या उघडा वया तरच पुढच्या माणसाक हवा लागतली. हो मग कसा तरी लगीन एकदाचा झाला. मग वर्ग्या काय होईना. बरीच वर्षा गेली. मॉप नवस केलं. देव धरम खय ठेवलेच नाही. तर एका माणसाकडे भक्ताकडे गेलं आणि तो काय सांगता माका. अरे वांजो तो फणस जर असलो आणि त्याच्या मुळात बोललो 5 ते 5 नेऊन जर होतो वटलं तर बोललो त्याका काय ढेली येणार. वांजवतो तो वांजवतो. माका राग इलो देतो. मेलो म्हटलं माझ्या बायको वांजवतो म्हणता की काय. कसोच रागानं हो इलोय. या देवीक सांगलोय माका जर पोरगो झालो
तर सोन्याची टोपी. मग पोरगो झालो हा. बायको म्हणता आता सोन्याची टोपी घालतलाच खैसून हो, एवढा खैसून सोना हाणतला तू गप्र म्हटला. ह्या डोक्या म्हटला साधा नाया. त्याच्या टोक्यात घातले पोरग्याच्या टोपी, देवळात घेऊन येलय. बाबा ही बघ तुका सोन्याची टोपी घातलंय, आता काय करतात आधी पहिला बघूया. ओ लक्ष्म्या, अगो फटके गेलं तर शेजाऱ्यांनी केलं की काय? अगो ये बाहेर. अगो झोपू का काय ते का बाहेर घेऊन ये, जरा बाहेरची हवा लावा पाहिजे. हा कपडा घाल. हा मग ये आता आधी. काय म्हणता? अगो काय सांगणार, बऱ्याच वर्षान आपल्या पोरगो झालो. हो देवाच्या ह्या खुरपे ना. तेव्हा काय करूया आता खुर्चे, ते नवस बोलला ते फेडूक होय ना. हो सौ फेडूया. मग आणि एक विचारा माझं, कहलो तुमका पटलो तर बघा, पटलो नाही तर सोडून द्या. सोडूक होय नेव. हा, आता वाळ भरान जाता, हा थंय सोडता येईल. हा हा ठीक आहे. तर काय म्हणताय माहिती हा, हा लोक वाढदिवस साजरो करतो. हा मग आम्ही गरिबांन जर त्याचा जन्मदिवस साजरो केलो तर काय होता. हा म्हणजे लाईनी करूया गेला तुम्ही. करूया. पण त्यासाठी काहीतरी लागतं ना हानूचा. काय लागतं ना. रवो होयो. हा रवो रवो कशा खीर करूची. हा खीर करूच्या. एवढ्यांका पुरा सुटतली पूर्ण. मोठो गज करूचो लागा. पातळ केली की झाला. हा पातळ त्यातून बरोबर. दूध, हा मनुका, हा वेलची, आणि म्हणजे असं काय तर लागतं अगो ना. घोटियो म्हटलंच ना नशीब. घोटिया काय करूची, त्याच्यात होती खिरीत घालू. चण्याची डाळ घालू, हा मग अशी रुचकर लागते. हा तेव्हा तुम्ही आता जास्त हय बोलत राहू नको. हा दुकानावर जावा. बाजारी नाया एक तर पैसो असं काय म्हणता. उधारी देव कोयो देतलो, दुकानदार. देतो, तुमच्याकडे बघून देणार. माझ्यारी बघून दे. काय दुकाना काय भंगली नाही. मोफत दुकान. त्यांनी नाही दिल्यानंतर त्यांनी नाही दिल्यानंतर त्यांनी. होय सुनव हाना. हा पण मी अगोदर आमंत्रण शेजाऱ्यांक करूच नाही. आधी करू नको, आधी मी जाऊन येतोय. जाऊन यावा. हा पण थंय गेल्यावर खय तरी भटकत राहूशा. हा तो बाजार घेऊन सरळ घरात यावा. सगळं घरात. नाही तर राहूशा सगळं फिरत. हा? कोण रे, सपो की का? अरे मेल्या, दार उघडा असल्याच्या नंतर घरात माणूसच असणार. त्याशिवाय दार उघडा असता. हो बऱ्याच वर्षात तुमका मुलगून असं ऐकलोय. होय तर बरं बाबा, पाणी काय घेणार हो? खालच्या डॉक्टरकडे गेला होतास. अरे बरं. पाणी घेणार हो. हा पाणी घेणार हो. आणि आणलास का घेणार. नाही नाही, पाणी द्या हान जा. आणते मी आणते. त्याचा काय तर आधी ऐकते खायच्या भागताकडे. हा काय म्हणतो खायच्या हो भागताकडे. खालच्या डॉक्टरकडे गेला होतास. नवस मला कशा का रे. पोरगो हो. हा पोरगो हो. हो आम्ही मॉप गेला, पण तू कशा विचारतो. हो माका बरंच महिने वर्ष झाली, अजून काय मूळ बाळ काय नाही अजून. अरे म्हणून तुमका विचारलं. काय माहित्या, कुंभारींनी कुंभार धड हा तर मडक्यांका टोटून असतात. हो आता मे महिन्यापासून पाच पडतं. हा. तेव्हा माती हा वलीत होता. वलीच होता. पाणी घाला. अरे असाच झालेला. मी तुला आता सांगते एक गंमत. हम्म. अरे मी तसाच बाबा एका भक्ताकडे गेलेलो. त्या भक्तार माका काय सांगल्यान माहिती आहे. म्हटलं देवा, आज मी 6 महिने बावडी खणतो, पण तू पाणी लागत नाही. तो काय म्हणता, परत जा. आणि परत बोललो बावडी खण, म्हणून परत बावडी खणवाक सुरुवात केलोय. जोर काय कमी केलंय नाही, बावडी अर्ध्या टाकलंय नाही. हा. परत गेलोय आणि त्याका विचारलंय. परत म्हटला खतलंय अजून काय तू पाणी गावत ना. ते कसा म्हणला गावतेला. अरे धडो रवलो पुढचे बाजू आणि तू मारतच खर्च बोललो पाचचे बाजू. तसा होता नाही. समजलं. आता सुरू करा. काय म्हणता. त्याका सांगतो एकदा खायचा काम करूचा, हा. फेको चालू ठेवायचो, बंद करायचो ना. बंद केलं हा. की तुझा सगळा बांगला.
काम म्हटली केला ना. ना तर त्याचा फळ आपल्याक मिळताना मेहनत करू तू मेहनत करीतच नसती तर तुका फळ कसा मिळालं हो मेहनत करतोय पण त्याका काही यश येत नाही यास कसा येत ना धरू खोया या ते का आता घरात जाऊन दे. आता मी घरात जातो संध्याकाळी येतो. संध्याकाळी ये तुम्ही सावकाश बोलाय. कोणीतरी येता जय जय रघुवीर समर्थ महाराज म्हणा असतले. जय जय रघुवीर हो समर्थ. यावा यावा महाराज हो ह्या आमच्या मोडक्यात वाडक्या खुर्चीर बसा आणि आम्ही तुमचं नमस्कार करता अगो बघतच काय मेल्या पाणी घेऊन येतात बसा ना तरी. महाराज जय बघूया रघुवीर समर्थ. हो महाराज मी तुमच्या पाय धरून तुमका सांगतो हो माका बऱ्याच वर्षांनी पोरगो झालो हो तेव्हा आता तुम्ही इलाज देवाच्या कृपेन तेव्हा त्याचा असो आशीर्वाद देशात की त्याका ह्या भावी जीवनात त्याका कसला संकट येता नाही हो हो कसला दुःख येता नाही असो आशीर्वाद द्यावा पाणी घ्यावा. पाणी घ्यावा आधी बरसून इले हो ठीक आहे. हो कुठे आहे तुमचा मुलगा कुठे आहे का घेऊन ये त्यांचा आणते. बघूया महाराज काय म्हणतात ते घेऊन या. बघा हो बघा बघा 2-3 महिन्याचं पोरगो म्हणा मान हलवता तुमका बघून त्या मनानं काय बघा हा? हो याच्या हातावर एक निळी खून आहे. हो ती जन्माचीच आहे. जन्मातोच लासो आम्ही म्हटलं कोणतरी आजो पंजो इलो पण पण काय सगळं काय ठीक आहे ना. हो हो हा सगळं काही ठीक आहे हा. पण हे मूल मोठं भाग्यवान आहे हो. हो भाग्यवानच असतं हो, हो हो. याने तुमच्या घरात जन्म घेतला हा हे तुमचं भाग्य. होय होय. हातावरचं हे चिन्ह हा हा. म्हणजे भाग्याचं लक्षण आहे. अहो याला राजयोग आहे काय? राजयोग. राजयोग. हो हे का राज लोक काय म्हणतास तुम्ही. राज कसं असणार ह्यो हो, आम्ही हो, याच्या शेतकरी हातावरच्या आहे. रेषा कसं सांगता आहे. हा बरोबर पुढचा सांगा हा 16व्या वर्षी अवंती नगरीचा राजा होईल राजा. राजा. हो हो काय तर खरा सांगतास ना. हो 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 आम्ही गरीब शेतकरी आम्ही कशी तरी शेती काढता आणि 2 टायमाचा पोट भरता आमचं पोरगो राजा आधी कसं काय या हो? खरं वाटत नाही अहो. बेटा ईश्वराची लीला अगाध आहे. मागच्या जन्मी याने मोठं पुण्य केलं होतं त्यामुळे या जन्मी त्याला राजयोग आहे. हा, खरा वाटत हा, नाही हा. माकाव खरा वाटत नाही हो एवढे आमच्या गरीबांकडे राजा कसो हो, राजा कसं काय पोरगो हसती लोक आमका ना. चेष्टा तर नाही ना करत आज. नाही हो. अहो परमेश्वरावर विश्वास ठेवा. हा 16 वर्षाचा झाल्यावर त्या नगरातल्या राजाच्या कन्येबरोबर त्याचा विवाह होईल आणि लग्नानंतर राजाची धन दौलत मेल्या वय त्याची राजगादी या बाळाची होईल. आणि हे मी असंच सांगत नाही आहे. अहो याच्या हातावरच्या रेषा सांगता आहे. बरोबर आहे बरोबर आहे म्हणजे हो साधारण बालक जन्म किलो नाही. हे? नाही नाही कोण असा. हो हो राजा किलो म्हणवाया राजा चिलो. हा हो आमचा भाग्य थोर म्हणून आमच्या पोटी जन्म किलो. होय होय खरा आहे. हा चला मला आता निघण्याची आज्ञा द्या. हो ठीक थांबा आहे जरा जरा. थांबा हा. हो त्यांका काहीतरी ह्या कर होय होय आणत्या. खराच राजा होणार आहे हो. हो हो अरे बापरे माझ्या हो कोणतं ह्याका ड्रेस ह्याका राजाचे घालू आमच्या तेवढं पैसो होईल ना. अहो राजाच्या कन्येबरोबर विवाह होईल त्याचा. अन्य बरोबर आता कोणांगडा लगीन होता असो विषय नाही. पण ह्याका एवढं राजात मोठं वाढवतो का कसा काय करणार तुम्ही त्याची काहीही काळजी करू नका. काय हरकत नाही आणि बघूया तुमच्यावर विश्वास ठेवलो आशीर्वाद घे. होय पाया पडतोय. तुमचं मंगल कुशल हो. येतो मी. हो येता काय ह्याका आधी आशीर्वाद द्यावा वर्ग्यात खरा कायचा हो कोया
चिरंजीव भव. अरे येतो मी. हा या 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 काय हरकत नाही. वारो घालू काय ते का नको घुसमाटा होय तुम्ही आता जातास ना मी आता जातोय. आता वाढतलो बाजार हा हा आता बघूया आता किती गुलाबजाम लोक- करू कोयाने किती लोक येऊन देत. मी जातोय बाजारात. पण लवकर यावा हा? होय, होय. अरे मेल्या तू नाचतो सोडून मी नाचतो. काय म्हणतो काय काम धंदो नाही की काय रे मेल्या काय म्हणतो रात्री तुका झोप लागली का नाही रे बाबा. रे माका पण नाही लागली. कशी काय मेल्या तो ब्रह्मराक्षस त्या लाकूड कसो नेळ होतो. कसो नेळ होतो मी येलच मेला तू काय बघलंस ना. अरे बघलोय पण एका डोळ्यात दिसला नाही ना. एक डोळ ढाकलेला होतो म्हणजे पंचार मारी होतो. जंगलात पंचार मारणार झाडावर मारणार की नाही. काय माका झोप लागली बाबा. अरे मेला माका वाटला तुका धरून येता. अरे माका धरून दिलेला नसतो तर ढास मारू गेलो होतो ना तर ढासारलो असतो याच्यावरला. अरे बाबा माका वाटला तुका धरून दिला नसतो. अरे माका कसो ने तो मेला किती उंच त्याच्या ढेंगा घुसला असतं आणि खटकन वर केला असतो. काय झालं असता माहित काय का तुका गंमत माहित काय नाही रे बाबा. अरे माका येताना दोन पोरी दिसले बाबा. पकडू काय सांगतोय काय रे काय म्हणत होते का माहिती काय काय म्हणत होते. अरे मेले सांग काय अरे आठवत नाही रे हा सांगायचा. अरे हे कशी म्हणत होती काय ना सांगता आज येत ना जीव तुझ्यामध्ये मजा गुंतला. भीती कशाची कुणाला भीती कशाशी कुणाला भीती माझ्या बायकोची मला. आणि दुसरी काय म्हणा होती. दुसरी काय म्हणत होती सांग कधी करणार भाव माझ्या मनात काय सांगलो भाव माझो घराकडे हो. आणि तिसरी काय म्हणा होती. तिसरी नाही होती रे. नाही काय मी बघलो तू माहिती घालला कोण बघितलं काय म्हणत होती. फू बाय फू फू बाय फू फुगाडी फू फू बाय फू फुगाडी फू. तबलाच काय माझ्या गोविंदा तू गोविंदा तू. वाटीवर वाटी खोबऱ्याची वाटी वाटीवर वाटी खोबऱ्याची वाटी. तिकडून आली मोठी तुझी घोटी आता फुगाडी अशी म्हणा होती. काय करीतो म्हणून तू पळा निलो. आता झोपलो राजा याची वेळ झाली. अरे मेल्या तुका काय माहिता नाही रे बाबा काय माहिता. अरे रामू शेतकरी ना त्याच्या घरात पोरगो जन्मलो. पोरगो काय म्हणतो काय पोरगो जन्मलो. लगीन झाला ना लगीन झाला मग मेल्या तर का पोरगो होणार. अरे मेल्या कसा मग कसा. अरे त्याका 25 वर्षांत पोरगो झालो असा. बाप रे 25 वर्षांत. मग
25 वर्षा करीत काय होतो? ओयो थापी होतो. ओयो थापीत होतो. हा. तर जाऊ देता. अरे तो बाळ असो तसो नाही हा. मग कसू हा? त्याच्या हातात खून हा खून. माझी खून तरी बघ. तुझी मेल्या सगळा पातळ झाला आता खरं बोलू. अरे बघ तरी. छे, काय ना ती कसली खून हा? सांग तरी नका. अरे तो भावी जीवनात राजा होणारा राजा. मग आम्ही काय करणार? आम्ही असे राहणार. चल चल राजा येणार असत पारून ठेव. वय वय वय. छे खरे राहिले राजा माहित नाही. चला बता काय शिपाई महाराजांचा जय जयकार असो. ठीक आहे. राज्याचा पहारा कसा चालू आहे? ठीक आहे. राज्याची जनता तर सुखी आहे ना? होय होय राज्यात काही नवीन बातमी? महाराज नंदनपूर वरून गोष्ट गाणी पडली आहे. काय ते त्वरित सांगावे. एक अचंबित करणारी गोष्ट आहे. काय ते त्वरित सांगा. महाराज हो रामू नावाचा एक शेतकरी आहे. त्याला बरीच वर्षाने एक मुलगा झाला आहे. व त्याला पाहण्यासाठी लोकांची फार गर्दी होत आहे. एवढं काय खास आहे त्या बालकामध्ये? महाराज हो खास म्हणाल तर हो गावाबाहेर एक झोपडी साधू महाराज राहतो आहे. त्याने त्याचे भवितव्य वर्तवले आहे. या अवंती नगरीचा तो राजा होणार आहे. काय राजा होणार? अवंती नगरीचे राजा तर आम्ही आहोत. हे कसं शक्य आहे? ह्यालाच विचारा. ओ महाराज त्या साधूचं असं भविष्य आहे की त्या मुलाचा विवाह राजकन्याशी होणार आहे. अशक्य आहे हे. कसं शक्य आहे? आम्हाला अजून कन्या नाही आणि तुम्ही त्यांचं लग्न पण लावून झालात. हो साधू महाराजांची भविष्यवाणी चकित करणारी आहे. ठीक आहे. उद्याचा सूर्योदय होताच आम्ही त्या साधू महाराजांची भेट घेऊ आणि या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लावू. तुम्ही आमच्या निघण्याची तयारी करा. येतो आम्ही. चले बाबा महाराजांची निघण्याची तयारी करूया. महाराज आम्ही आपणास वंदन करतो. शुभम भव. महाराज ह्या नंदनपूर गावात रामू नावाच्या शेतकऱ्याच्या घरी लोक सारे ये जा करीत आहेत. राजन रामू नामक शेतकऱ्याच्या घरी एक पुत्र जन्माला आला आहे. ते बालक या अवंती नगरीचा राजा होणार म्हणून. अवंती नगरीचा राजा तर आम्ही आहोत. हे कसं शक्य आहे? हे सगळं खोटं आहे. हे कदापि होणार नाही. त्या शेतकऱ्याच्या पुत्राला मी राजा का बनवेन? राजन मानव कुणाला राजा बनू शकत नाही किंवा रंक बनू शकत नाही. बनवणारा किंवा बिघडवणारा कोण असेल तर तो विधाता. राजन तुझ्या माहितीसाठी सांगतो आहे. या वर्षात तुला एक कन्यारत्न प्राप्त होईल आणि त्याच कन्येबरोबर त्याच शेतकरी पुत्राचा 16 वर्षानंतर विवाह होईल आणि तोच त्या अवंती नगरीचा राजा होईल. महाराज तुम्हाला काय वाटतं? मी त्या कवडी मोल मुलाशी माझ्या कन्येचा विवाह होऊन देईन? त्या पुत्राच्या भाग्यात तसं लिहिलं आहे. ते कुणीही बदलू शकत नाही आणि ती तर काळ्या दगडावरची रेष आहे. तिला कुणी पुसू शकत नाही. साधू महाराजांची भविष्यवाणी खोटं पाडण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. काय करू? हा आपण ब्राह्मणाचा वेश घेऊन त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ आणि त्या शेतकऱ्याला खोटं नाटं सांगून त्या बाळाला आपल्याकडे घेऊ आणि नंतर पाहू त्या बाळाचं काय करायचं. राजन अरे कसला विचार करतो आहे? काही नाही महाराज. मला आता जाण्याची अनुमती द्या. ठीक आहे.
फिरण्यासाठी चिंग्या भिऱ्या भिऱ्या चिऱ्या हे बघा काही करून आपल्याला शिकार भेटलीच पाहिजे. होय होय लाखनदार. लक्ष अगदी व्यवस्थित ठेवायचं सर्वांनी आणि शिकार मिळाली की साथीदारांना बोलवायचं. होय होय लाखनदार. चला तर मग. जिंगालाला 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 जिंगालाला. आता किती वेळ झालो बघलास ना केव्हा गेलो आजपर्यंत तो आता पत्त्याच नाही. अहो थंय कोण गावलो की थंय शाटिंग लावीत राहणार. ही काय वेळ झाली तो बाजार आणून जेवण कधी करणार नाही. 4 माणसांना बोलावणार कधी. तो आज काय जाणार नाही होय. मोडको तोडको आणलं असंच करू बाजार. मोडको तोडको होय पाय उचलून यावा. अगो दुकानदारच कोमात गेले. दुकानदार बाजार कोमात गेले. भरतो, सकाळ असो वाहन तोडो हा. त्याच्यात बघ काय कमी पडता काय. हो पैसेवाले काय कोमात जातले तुमका जमात. आमका कसा जमा. मग पैशावाल्यांचा काय कोमात खय जातील येतात जोमात जातील. हो ते जमात गेले. होय काय हा आधी हो बाजार बघतोय घेऊन जा आधी काय सगळं कमी बरोबर असलो हा. तर 4 बायकांका बोलावतोय. बोलावतंय का आता तू बोलावं. तो बाजार तेवढं होयो ना. हा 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 ना मग ठीक आहे बघतोय. हा हा असा हे माणूस आया माका माणूस परवाडला. तो काय देते बोलण्यात घडबड नाही. आता उठून जाऊन किती वेळ झालो. कोणी आहे का घरात? हा कोण बोलताय हो. हा कोण कोण हा कोण. मी विद्वान ब्राह्मण खूप दूरवरून आलो आहे. होय काय. होय रामू शेतकरी आपणच काय? हो मीच असायचो आणि ही माझी बायको लक्ष्मी आहे. बरा हय आधी कशा गेला. मी आपल्या मुलाची कीर्ती ऐकून हा इथपर्यंत येणं केलं. हो, येणं म्हणजे आमचं पोरगोट तसो हा. कुंडलीवरून माणसाचं अचूक भविष्य जाणतो. काय म्हणतात काय. तेव्हा तुमच्या मुलाला पाहण्याचं आम्हास भाग्य मिळेल का? तू असा काय नको जा घेऊन ये. आणतोय. हा बघूया काय सांगतात ते. दाखव. हो का आणतोय. हो बघा अरे वा वा खूप गोंडस आहे बाळ हो. मोजीरवाना आहे. मोजीरवाना. कधी जन्मला? मंगळवारी. अरे वा वा म्हणजे शुभ मुहूर्तावरच आलेला आहे. मुहूर्तावरच आहे. हा तुमच्या साधू महाराजांनी जे सांगितलं होतं भविष्य ते एकदम बरोबर आहे. बरोबर आहे ना. होय मग तुमका काय दिसतं का बोला. परंतु त्या साधूने तुम्हाला अर्धवटच भविष्य सांगितले. अर्धवटच. होय मग रस्ता कसा काय झाला. अहो हा बाकी सर्व तर ठीक आहे हा परंतु हा मुलगा ह्या वास्तूत किंवा या नगरात राहिला तर त्याच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. काय काकानु सांगतात धोका आहे म्हणून. होय खरं तेच सांगतोय. हो याच्यात काय उपाय नाही हा. आहे तुम्हाला जर मान्य असेल तर सांगतो. सांगा सांगा. अहो 16 वर्षे या मुलाचे पालन पोषण मी करणार. हा नाही जमत. होय कसा कसा. त्याला लहानाचा मोठा विद्वान मी करणार. हा आणि 16 वर्षे झाली की मी तुमच्या स्वाधीन करतो. हो आमच्या काळजाचा तुकडो हा कसो देणार. अहो तुम्हाला जर मान्य नसेल तर नाही ने. माझी काही जबरदस्ती नाही. अगो तू अगदी आहे का सांगतो. हो तू म्हणतोस का बरोबर असा. हो आमचं काळजाचं तुकडो असा. हो हो पण ह्या सगळ्या टाकून
ह्याचा घेऊन जाणार काय आम्ही आणि खाणार काय? होय हो, पण जो काळजाचा तुकडो देव भीर होत नाही. अगो 16 वर्षाचाच काळ ना. अगो तिच्या आठवणी कशी तरी 16 वर्ष काढूया. ऐकलं तरी पण काळजी वाटतं. काय नाही गो, आपला जा काय नशिबात असणार का आपल्या घडणारच. ठीक आहे, ठीक आहे. नशिबात भार ठेवायची. काकांनो, बाळाक देतो, पण त्याचा नीट सांभाळ करशा ना, होय होय, नीट काळजी घ्यायच्या ना. तुम्ही काही काळजी करू नका. त्याला 16 वर्षात खूप मोठा विद्वान आणि पंडित म्हणून आणतो, मग तर झाले. पण 16 वर्षात याल ना, होय होय, नक्की येतील ना. गो येतील गो. आता पाहतो साधू महाराजांचं भविष्य कसं खरं ठरतं ते. याला आता टोपलीतून त्या नदीच्या पात्रात सोडून देतो. बालकाला मारण्याचं पातक सुद्धा माझ्या माथी लागणार नाही आणि ह्या नदीतील मासे याचं भविष्य ठरवतील. हो काका, हो कसलो विचार करता? अहो काही नाही, मी तुमच्या बाळाचे भविष्य व्यवस्थितरित्या विचार करीत होतो. असा की ते गोंडस बाळ आहे. हो असणारच. दोन कायचा विचार केलास ना. होय होय, बरे आता मी निघतो. निघा निघा. खूप लांबीचा प्रवास आहे. होय 16 वर्षात होय आणलं ना. हो होय, नक्की त्या येणार. विचारात कसे तरी दिवस ढकलता हा. पण आमका किती काळजी आहे तो विचार करून पुन्हा यावा. बरं आता उशीर होतोय म्हणा. हा तुम्ही या. चला येतो हा. या. हो काय होणार नाही. आपल्या ज्या काय नशिबातली त्या पोरग्याच्या नशिबात असतात तसाच होणार. जो लिवणार ना तो बरोबर लिवता. याचा पुढे काय करूचा कसा वाटता तसाच घडणार. काळजी लागते तिचा हो का. त्याच्यावरच आपण विश्वास ठेवूया. तो 16 वर्षाचा काळ हा. मग त्याच्या आठवणीत जगूया. हा तू चल आधी काहीतरी वाईट झाला. चला चला. आठवण घे. भेटते का पाहूया. होय होय, तू इकडं बघ, मी इकडं बघतो. चालेल, सरळ बघ हा. तू पण सरळ बघ, झाडीत काहीतरी असेल. होय होय, बघ बघ. तू बघ बघ. बघ काय नदीच्या प्रवाहातून येत आहे. अरे यात तर बाळ आहे. अरे हाला आधी उचल. हे आधी धर हत्यार माझं. आता पुढे काय करूया. हा मागे इकडे तिकडे बघतो कोणी आहे का. बघ बघ. कोणीच दिसत नाही रे. मग आता याचं काय करूया. हा मी आपल्या साथीदारांना इशारा देतो. हो दे दे, बोलवू त्यांना. होय होय. ये शिकार भेटली नाही. मग इशारा कशाला दिला? हे बघ काय नदीच्या प्रवाहात सापडलं. दाखवू दाखवू मला दाखवू. हा तर गोंडस बाळ आहे. होय. हे कोणाचं आहे? काय माहित. अरे कुठं भेटला तुम्हाला हे. या नदीच्या प्रवाहात वाहत येत होत. आता करणार काय? आता लाखनला बोलूया. इशारा करू. बोलिव बोलिव. अरे असे गोळा का झालाय? मग मला बोलवलात का? शिकार भेटली नाही. नाही. मग असे गोळा का झालात एकत्र एकदम? हे बघा काय भेटलं काय नदीच्या भेटलं? काय एवढं? प्रवाहात. काय बाळ भेटलं? भेटलं बाळ. अरे,
होतो तेव्हा आम्हाला नदीच्या प्रवाहात सापडलं. अरे रे सोडणारा हा निर्दयी असला पाहिजे. याचं गोंडस रूप पाहतात हा राजविंडो वाटतो आहे. याला आपल्या सगळ्या विद्येत पारंगत करूया आपण. याला आपल्यासारखा भिल्ल न बनवता याला पराक्रमी एक वीर बनवूया. चला आपल्याला आता उशीर होत आहे. आपल्याला मर्याईच्या उत्सवाची तयारी करायची आहे. चला तर मग. मर्याईचा जय जय जिंगालाला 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 जिंगालाला. बरेच दिवस झाले काही खायला मिळालं नाही आहे. भुकेने जीव कसा व्याकुळ झाला आहे. कुठे शिकार मिळते का पाहूया. ह्या वाटेने जाऊन पाहूया. जंगलात खूप फिरलो पण शिकार काही मिळाली नाही. आता ह्या बाजूला जाऊन बघतो शिकार मिळते आहे का. असा या घनदाट जंगलामध्ये फिरणारा आहेस तरी कोण. हे जंगल माझं आहे. मी या जंगलात शिकारीसाठी आलो आहे. अरे बरेच दिवस मला शिकार नाही मिळाले आहे. चालूनच माझ्या समोर आली आहे. माझा जीव भुकेने व्याकुळ झाला आहे. आता तुला मी खाणार. पाहूयात आता कोण कोणाची शिकार होतो आहे ते. बरीच वर्ष हा ब्रह्मराक्षस या अवंती नगरीच्या जनतेला छळत होता. आज त्याला मारून या अवंती नगरीच्या जनतेला त्याच्या त्रासातून मुक्त केलं. आता हा पराक्रम बाबांना जाऊन सांगितला पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. चला. माझा मुलगा कुमार शिकारीला गेला आहे. तो अजून कसा काय आला नाही. बाबा अवंती नगरीच्या जनतेला छळत असणाऱ्या आज मी ब्रह्मराक्षसाला मारलं. त्याच्या छळातून या जनतेला मुक्त केलं. कुमार आज मी खुश आहे तुझ्यावर. आज तू आमच्या भिल्ल जातीचा उद्धार केला आहेस. हे राजाच्या पराक्रमी वीरांना सुद्धा जमलं नाही. ते काम तू आज पूर्ण केलं आहेस. धन्य आहे तुझा पराक्रम. आज मी तुझ्यावर खूप खुश आहे. आज तुला काय हवं ते माग कुमार. बाबा मला काही नको. आपले आशीर्वाद तेवढे माझ्या सदैव पाठीशी असू दे. महाराज आमच्या सारख्या गरीब भिल्लांच्या घरी. अरे लाखन, मी तुझ्या मुलाचा पराक्रम पाहून इथपर्यंत आलो आहे. लाखन, तुझ्या मुलाने ज्या माझ्या सेवेतील शूरवीरांना जमलं नाही त्या ब्रह्मराक्षसाला मारण्याचा पराक्रम केलेला आहे. तू धन्य आहेस लाखन. असा पराक्रमी वीर तुझ्या पोटी जन्माला आला. महाराज हा पुत्र माझा नाही आहे. मग लाखन हा मुलगा कोणाचा आहे. महाराज 16 वर्षापूर्वी नदीकाठी आम्ही शिकारीला गेलो होतो. नदीच्या प्रवाहात एक टोपली वाहत येत होती. आम्ही पाहिलं तर एक सुंदर बालक त्या टोपलीमध्ये होता. बालकाचे रडणे आम्हाला असह्य झाले. नकळत आम्ही त्या बालकाला आमच्या उराशी घेतलं.
त्या मायेने ते बालक शांत झालं. आमच्या मनात पितृत्वाची भावना निर्माण झाली. तेव्हाच ठरवलं, या मुलाला आपल्यासारखा भिल्ल न बनवता आपण घरी घेऊन जायचं, त्याचं चांगल्या रीतीने संगोपन करायचं, त्याचं राजभिल्ल रूप पाहून याला आमच्यासारखा भिल्ल न बनवता त्याला सगळ्या विद्यात पारंगत करायचं, एक शूर पराक्रमी वीर बनवायचा. 16 वर्षापूर्वी ज्या बालकाला मी नदीच्या पात्रात सोडले होते, तो हाच तर बालक नसावा. लाखन, तुझ्या पराक्रमी पुत्राला आम्ही पाहू शकतो का? हो हो, पाहू शकता ना. शाब्बास कुमार, तुझा पराक्रम पाहून मी तुला भेटायला आलो आहे. माझ्या शूरवीरांना जे जमलं नाही ते तू त्या ब्रह्मराक्षसाला मारून मोठं एक काम केलं आहेस. आणि आता मी विचार करतोय की तुला माझ्या सेवेत रुजू करून घ्यायचं. कुमार, हा लकोटा घे आणि राज दरबारात जा. तिथे तुला तात्काळ सेवेत रुजू करून घेतील. मला घेऊन जाता आलं असं तुला, परंतु मला पुढच्या गावाला जायचं आहे, त्यामुळे तू एकटाच जा. चला येतो. हा लकोटा घेऊन मी राज दरबारात जातो. माझा आशीर्वाद सदैव पाठीशी आहे कुमार. जा कुमार, यशवंत हो. तुम्ही आहे का? कोण आपण? कुठे निघालात? मी लाखन भिल्लाचा मुलगा कुमार. मी ब्रह्म राक्षसाला मारले. तो पराक्रम ऐकून महाराजांनी मला राज दरबारी बोलवले आणि सेवेत रुजू करून घ्यायचे ठरवले. हा लकोटा घेऊन मला राजधानीत पाठवला आहे. चालून चालून खूप थकलो आहे. बाबा, मी थोडा आराम करू का? आराम कर, चालेल. या गुहेत कोण असा चित्रवस्थेत झोपला आहे? हा लाखन बिल्लाचा मुलगा कुमार. त्याने ब्रह्म राक्षसाला ठार मारले. त्याचा पराक्रम पाहून राजाने त्याला राज दरबारी लखोटा घेऊन त्याला पाठवला आहे. काय आहे त्या लकोटे? अरे रे, राजाने तर याला सेवेत रुजू करून घेण्याचे आमिष दाखवून मृत्यूच्या दारात पाठवलं आहे. ते हे काही माझ्या मनाला पटत नाही. असल्या या धूर्त राजाला अद्दल घडवलीच पाहिजे. आपण जादूच्या साह्याने याचा लकोटाच बदलून टाकूया. चालेल. बरं, मला दुसऱ्या गावात जायचं आहे. चालेल, जाऊ. तेव्हा मी निघतो. ठीक आहे. बाबा, मी आपला खूप आभारी आहे. मला थोडा वेळ इथे विश्रांती घेऊ दिल्याबद्दल. मला जावं लागेल. खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. येतो मी. मला आशीर्वाद द्या. कल्याण हो. काय हो? वो काय म्हणतो म्हणजे का? वो 16 वर्ष झाली. हो, त्याच काळजीत आता धुराक झाला. तो कोणतो ब्राह्मण काय इलो आणि पोरग्यात घेऊन गेलो आमच्या. अजून काय इलो नाही. हो, तुम्ही त्याचं नाव नाही विचारलास, गाव नाही विचारलास, हो, आणि हातात दिलास पोरग्या. वो थांबलोच नाही तर त्याचा काय विचारणार? मग आता ते का शोधणार तरी खबर. आणि काय त्याचा करूच नेल्या ना, ह्या सुद्धा बाबा आमचा काय समजत नाही. माका ना लय काळजी लागान रवली. काळजी करून काय करूया? तुम्ही त्याचं पत्त्या विचारतास तर शोधता येलो. परत एका शोधूक खडे जाऊ मी. ते नावच नाही माहिती तर शोधणार का? होय, बघूया. महाराज येतात, ह्यांकाच घेऊन जाऊया. त्यांना विचारूया आधी. हा, जय जय रघुवीर. येवा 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 महाराज.
महाराज तुम्ही अगदी देवासारखे इला. तुम्ही जे आमका खुर्चा सांगला तो असो होतलो हा कसो होतलो हा. तो राजा खयचो आणि कर्जान खयचो त्या हेने निल्यान खय का. काळजी करू नका, कशात तो व्यवस्थित आहे. असं म्हणतात. खय आहो. अहो देव तारी त्याला कोण मारे. हा बरोबर हो. ती आला पोरगो आमचो. हो हो. अहो जे त्याच्या भाग्यात लिहिलं आहे तसंच होणार. ठीक आहे ठीक आहे. तुमचा बाळ सुखरूप आहे. तुम्ही बघलात काय हो. हो हो. मग खय आहो. अहो तो मोठा पराक्रमी झाला आहे. मग आता तुमका गावलो तर आमका तरी घेऊन करा त्याच्या अंगडा. हो हो. भेट घालून द्यावा. चला मी तुम्हाला दाखवतो. बाळाजवळ घेऊन जाण्यासाठी चालू आहे मी. हो मग चला वेळ नको घाली मग वेळ कसा चल लवकर. अहो 2 दिवसात हा त्याचा राजकन्येबरोबर विवाह होणार आहे. मग आमचा तरी नशीब त्याच्या रक्षेचा तरी टाकता. चला, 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 चला. सांगा. चला चला. तरी पण यो मेलो अंगडी अजून खरीदलो नाही असा. भाई गेलो खायच्या पोराच्या पाठीत आज समजत नाही. काय सांगा ते का. छे अरे अरे मेल्या होतो होय. मेल्या मी तुका सोलीत राहलो होय. मग तुका काय समजला नाही. टाइम किती झालो हा. किती वाजले बघ बघ. 1:30 वाजले. अरे मेल्या काय झाला माहिती हा. ते मेले माका कायच नाही माहिती. काय झाला माहिती हा तुका. अरे सांगशी तेव्हा माका समजात. अरे सकाळ दुटीर येताना उशीर झालो. काय झालं माहिती आहे त्याचा. काय झाला. अरे रात्री पोरगो झोपलोच नाही. मग तुझा रात्रीचा कार्यक्रम रद्द झालो. अरे मेल्या झोपाचो झोपाचो. आज काय झाला माहित हा. लाखन बिल्लाचो म्हणतो कुमार त्यानं म्हणे एकट्यान ब्रह्म राक्षसाला मारलं. काय म्हणतो काय एकट्याला मारले. मग शक्यच नाही एकट्याला मारू शकत. नाही का. अरे माका त्या सख्यान सांगले. खयच्या सख्ये. खबरी लाल सकोतो. हो आधी खबरी झालं आणि तू पण आता खबरी झालं. तो सांगणार तसं मी सांगणार. अरे माका जमला नाही मारू आणि त्यांनी एकट्याला मारले. अरे भियालो तो तुझ्या चांदा. राज दरबारी कुणी आहे का. हा कोण तू. कशासाठी इलो. मी लाखन बिल्लाचा मुलगा कुमार. मी सांग होते ना. तोच यो. बघ बघ आता रे का. मी ब्रह्मराक्षसाला ठार केलं. माझा पराक्रम ऐकून महाराज आमच्या कबिल्यात आले. त्याने मला शाबासकी देत हा लकोटा घेऊन राज दरबारी जा म्हणून सांगितलं. राणी साहेबांना घेऊन ये. हा येतोय. राणी साहेबांचा जे काय असो. कोण आपण. कुठून आलात. मी लाखन बिल्लाचा मुलगा कुमार. महाराजांनी हा लकोटा घेऊन मला पाठवला आहे. हा लकोटा वाचून महाराजांनी यावर तात्काळ अंमलबजावणी करायला सांगितले आहे. हा घ्या लकोटा. शिपाई लकोट्यामधील मजकूर वाचा. लाखांचा मुलगा कुमार हा राज दरबारी येणार असून त्याला त्वरित राजवस्त्रे परिधान करावे. तसेच राजकन्येशी त्वरित लग्न करावे. आम्ही राज दरबारी असल्यामुळे येता येत नाही. राजकन्येची आज्ञा करावी. ठीक आहे. काय मेले तुका वाचूक पण ये. अरे मेल्या काय निर्णय समजत नाही. हे घ्यावा. आत घेऊन जा. आणि राजवस्त्रे प्रदान करून घेऊन ये. कुठे हा बिल्लाचा मुलगा आणि कुठे आमची राजकुमारी. महाराजांनी काय पाहिले यात. हो महाराणी ह्या लकोट्यात लिहिलं आहे. हो त्याचप्रमाणे होणार. हो राज दरबार सजवायला घ्या. हो हो माणूस पाठवलाय. त्या भटजींना बोलावून घ्या.
हा घेऊन येतो. येवा काकानो. आलो चला लवकर आवरा हा. फटाफट माका दुसरीकडे जायचं आहे लग्नासाठी. हा मुलाला बोलवा. फटाफट बोलवा हो माझी घाई आहे. अरे बघतोय मी. आले का? एवढी कसली गाई हो? हो मला दुसरीकडे आमंत्रण आहे. तयारी करू नको. तुम्हाला लग्न म्हटल्यानंतर लवकर वेळेवर मोकळा व्हायला पाहिजे ना. मग चला इथे बसा. हिरा ठेवूया. केतू आहे मामा आडवा आहे मा नारायणा हात जोडा. नमस्कार करा. हिड्याला दक्षिणा घाला. मम म्हणा. मम म्हणा. 3 वेळा पोटात पाणी घ्या. उभे राहा. नेत्रांना पाणी लावलं. लावलं ना. मग उभे राहा इकडे. आता माळा घेऊन या. मुलीला बोलवा. माळा घेऊन येते. मुलीच्या हातामध्ये हात घ्या. एकमेकाकडे बघायचं नाहीये. हा वरती पकडा. हा शुभ मंगला. गंगा सिंधू सरस्वती च यमुना करायचा. रामदेवतेला आयुष्य रामदेवतेला नमस्कार करा. कुलदेवतेच्या नमस्कार करून या. वाढ वडिलांच्या छोट्या मोठ्यांच्या पाया पडा. शुभ मंगल हो. हे सामान माझं सगळा उठाल आणि माझ्या घरी घेऊन यावं. आज महाल सजवलाय. आज आहे तरी काय? हो राजकुमारीचं लग्न झालं. काय? कोणी सांगितलं? तुम्ही कुमार सोबत जा लकोटा पाठवला. त्यात स्पष्ट लिहिलं होतं मोठ्या थाटामाटात त्याचं विवाह राजकन्याशी करावं. कुठे आहे तो लखोटा? राणी साहेबा द्या त्यांना लकोटा. काय? हे कसं शक्य आहे? लखोट्यात तर मी त्याला मारण्याचा आदेश दिला होता. मग हा मजकूर बदलला कसा? हा सगळा त्या नियतीचा खेळ आहे. अरे नियती पुढे कोणाचं काही चालत नाही. तू याच्यात किती अडथळे आणण्याचा प्रयत्न केला तरी विधी लिखित आहे तेच होणार. मी तुला त्याच वेळी सांगितलं होतं
हे विधिलिखित आहे, पण तुझा त्यावर विश्वास बसला नाही, तेव्हा राजन सगळं झालं गेलं विसरून जा आणि हा विवाह मान्य कर. महाराज महाराज माझं चुकलंच. मी माझं भाग्य बदलायला गेलो होतो, खूप प्रयत्न केले, पण नियतीपुढे माझं काहीच चाललं नाही. जे माझ्या भाग्यात लिहिलं होतं आणि कुमारच्या भाग्यात लिहिलं होतं तसंच घडलं. कुमार, या सर्व गोष्टीला मी जबाबदार आहे. लाखन हा तुझे आई वडील नसून हे तुझे खरे आई वडील आहेत. आम्ही होय होय तुम्ही. कुमार, आता या रयतेकडे तूच बघायचं आणि तुझ्या वडिलांकडे पण तूच बघायचं. आजपासून ही राजगादी आणि ही अवंती नगरी सर्व काही तुझी आहे. या अवंती नगरीचा आज राजा म्हणून मी तुला घोषित करतो आणि हा राज्यकारभार तुझ्या हाती सोपवून सगळ्यांना सांभाळ कर आणि ह्या रयतेचा पण सांभाळ कर. चला.